आज आपण ओले बोंबील फ्राय पाहणार आहोत आणि इथे जवळजवळ 6 पीस आहेत आणि ते मधून कट करून घेतलेले आहेत, छान स्वच्छ केलेले आहेत। आता याच्यावरती आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला। तुम्ही पाहू शकता आपण याला लिंबू आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यानंतर त्याला इतकं पाणी सुटलेलं आहे। आता हे जे सुटलेलं पाणी हे आपण काढून टाकणार आहोत। मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे। तिखटाचं प्रमाण हे तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे आणि आता हे सर्व आपल्याला बोंबीलला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। हे पहा, अशा पद्धतीने छान व्यवस्थित हे सर्व बोंबीलला लावून घ्यायचं आहे। आता बोंबील फ्राय करण्यासाठी जी कोटिंग लागणार आहे ती आपण बनवून घेऊया। आपण 4 ते 5 चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 मोठे चमचे आपण इथे बारीक रवा घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत, चिमूटभर हळद पावडर आणि चवीनुसार अगदी थोडंसं हलकंसं मीठ घालणार आहोत आपण याच्यामध्ये। आणि मग आम्ही इथे 4 ते 5 चमचे तेल घातलेले आहे। आता आपण हे जे बोंबील आहेत आपले ते त्याला दोन्ही साईडने कोटिंग करून घेऊया। बोंबीलला व्यवस्थित कोटिंग केलेली आपण आणि गॅस आपण मीडियम हीटवर ठेवलेला आहे। आपलं तेल पण छान गरम झालंय। आता आपण हे बोंबील फ्राय करून घेऊया। एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत। आता बोंबील आपण पलटी करून घेऊयात, बघूयात ते व्यवस्थित छान फ्राय झालेत की नाही। हे पहा,